आय एम फ्रॉम येवला. मी कम्प्युटर इंजिनिअरिंग करतेय. मॅथ फर्स्ट सेमिस्टरला मला बॅक राहिलं. त्यामुळे वाटलं की कॉलेजमध्येच आपण डिपेंड नाही राहू शकत, थोडे बाहेरचे क्लास लावायचे लागतील. फर्स्ट सेमलाच लावायचे होते, पण ऑफलाईन मुळे पॉसिबल नव्हतं, आम्ही हॉस्टेलवर असल्यामुळे. जवळपास क्लास पण नव्हते, तर मग तुमच्या ऑनलाईन क्लासचं ऐकलेलं होतं. पण असं वाटलं की सगळ्यांचंच म्हणतं की ऑनलाईन नाही पॉसिबल. ते बाकीचे सब्जेक्ट ते तर मॅथ आहे, की कसं ऑनलाईन पॉसिबल होणार. तर मग सेमिस्टर बॅक राहिलं, फर्स्ट सेमिस्टरच बॅक राहिलं. तर सेकंड सेमिस्टर अजून हार्ड आहे, त्याच्यात M2 M3 मिक्स केलंय, तर मग लावणं गरजेचंच होतं. तर मग फर्स्ट सेमिस्टरचा मुलींचा अनुभव ऑनलाईनचा विषय ऐकला की खूप छान शिकवतं मॅम. ऑफलाईन जसं ऑफलाईन शिकवतं तसं ऑनलाईन शिकवतात. तर मग ऑफलाईन मॅम तुम्ही खूप छान शिकवता. मला ऑनलाईन पण म्हटलं चला सेमिस्टरला लावू मॅम कडं. तर ह्या सेमिस्टरचे पेपर खूप इझी गेले. ते तुमच्यामुळे गेले. थँक्यू मॅम. थँक्यू सो मच. मला सगळ्यांना सांगावंसं वाटेल की तुमच्याकडे बिंदास क्लास लावावे सगळ्यांनी. नक्कीच. ऑनलाईन कोणी विचार पण नाही करू की ऑनलाईन मॅम कसं शिकवतील. तर जसं ऑफलाईन शिकवतं तसं ऑनलाईन शिकवणार.